Hello everyone. So, from today we are going to start engineering mechanics. As we discussed earlier, engineering mechanics हा प्री मधला सगळ्यात इम्पॉर्टंट सब्जेक्ट. आपण त्याच्यामुळे आजपासून तो चालू करणार आहोत. इंजिनिअरिंग मेकॅनिक्सबद्दल मी तुम्हाला जसं काल सांगितलं की आपण काय करणार आहे, पहिल्यांदा त्याचं प्रत्येक टॉपिक वाईज वेटेज जाणून घेणार होतो. ठीक आहे ना. आपल्याला इंजिनिअरिंग मेकॅनिक्स चालू करायचं आहे तर प्रत्येक टॉपिकला एक्झाममध्ये किती वेटेज आहे, एक्झाममध्ये कोणत्या टॉपिकवर जास्ती क्वेश्चन विचारतात हे त्याच्याहून तर आपल्याला कळेल की आपल्याला फोकस कशावर करायचा आहे, कशावर नाही करायचं आहे. हे आपल्याला लास्ट इयर, त्याच्या मागचे इयर, त्याच्या मागचे इयर हे पेपर ॲनालिसिस करून या सगळ्या गोष्टी कळतात. ठीक आहे. मी एक काम करतो, आपल्याला जो MPSCने जो सिलेबस दिला आहे त्या सिलेबसमध्ये इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचे त्यांनी 4 टप्पे केलेत. सगळ्यात पहिला टप्पा ए पार्ट हा त्यांनी केला आहे की सिस्टम ऑफ फोर्सेस हा एक टॉपिक केला आहे. बी पार्ट त्यांनी केला आहे इक्विलिब्रियम, कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम हा बी पार्ट केला आहे. तिसरा पार्ट फ्रिक्शन अँड ॲप्लिकेशन ऑफ फ्रिक्शन आणि चौथा पार्ट केला आहे कायनॅमॅटिक्स. ह्या 4 पार्टमध्ये प्रत्येक पार्टमध्ये किती क्वेश्चन प्रत्येक वर्षी विचारले जातात त्याचं मी ॲनालिसिस काल केलं आहे. ते आपण आता पहिले बघू. स्टार्टिंग विथ इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. इथे लिहितो मी सिलेबस टॉपिक. त्याच्यानंतर मी काय करतो, 2019ला किती प्रश्न विचारलेत त्याच्यावर, 2018ला किती प्रश्न विचारलेत, 2017ला किती प्रश्न विचारलेत. ठीक आहे. सगळ्यात पहिला टॉपिक आहे दॅट इज ए पार्ट फ्रॉम द सिलेबस, दॅट इज सिस्टम ऑफ को-प्लॅनर फोर्सेस. बी पार्ट आहे कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम, कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम. तिसरा पार्ट आहे त्याचं नाव काय बरं, फ्रिक्शन अँड इट्स ॲप्लिकेशन. आणि चौथा पार्ट आहे डी पार्ट, कायनेमॅटिक्स. ओके. आता 2019ला जर विचार केला तर मी हे सगळं काल पेपर बघितले. माझ्याजवळ प्रत्येक इयरचे पेपर होते, ते मी काढून बघत बसलो. तर सिस्टम ऑफ को-प्लॅनर फोर्सेस याच्यावर मागच्या वर्षी 4 क्वेश्चन आलेत. तुम्हाला सगळ्यात पहिले ना मी एक गोष्ट सांगतो की पर इयर टोटल किती क्वेश्चन विचारलेत या इंजिनिअरिंग मेकॅनिक्सवर हे एक बघून घ्या. इंजिनिअरिंग मेकॅनिक्सला 14 क्वेश्चन हे 2019ला विचारलेत. सेम 14 क्वेश्चन 2018ला विचारलेत, 14 क्वेश्चन 2017ला विचारलेत. हे 14 क्वेश्चन मध्ये प्रत्येक टॉपिक वाईज कसे क्वेश्चन विचारलेत ते आपण बघतोय आता. सिस्टम ऑफ को-प्लॅनर फोर्सेस 4 क्वेश्चन विचारलेत. कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम 2019 मध्ये फक्त 2च क्वेश्चन विचारले. फ्रिक्शन अँड इट्स ॲप्लिकेशन वर 2च क्वेश्चन विचारलेत. आणि कायनेमॅटिक ऑफ पार्टिकल याच्यावर 6 क्वेश्चन विचारलेत. ठीक आहे. 2018चा विचार केला तर सिस्टम ऑफ को-प्लॅनर फोर्सेस याच्यावर
2018 मध्ये 6 क्वेश्चन विचारलेत. कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम वर 1 क्वेश्चन आहे. फ्रिक्शन अँड इट्स ऍप्लिकेशन वर 1 क्वेश्चन आहे आणि कायनेमॅटिक ऑफ पार्टिकल याच्यावर आहेत अगेन 6 क्वेश्चन. 2017 जर बघायला गेलं तर पहिल्या पार्टवर दॅट इज सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेस वर 3 क्वेश्चन विचारलेत. कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम वर 3 क्वेश्चन विचारलेत. 2 क्वेश्चन फ्रिक्शन वर विचारलेत आणि 6 क्वेश्चन हे कशावर विचारलेत? कायनेमॅटिक्स ऑफ पार्टिकल. ठीक आहे. तर मला एक गोष्ट किंवा आपल्याला एक गोष्ट याच्यातनं काय क्लिअर झाली की आपल्याला फोकस कुठं आणि कोणत्या पार्टवर आपल्याला करायचं आहे. बरोबर ना? काय दिसतंय रे तुम्हाला? 2019 मध्ये सगळ्यात जास्त क्वेश्चन आले होते कायनेमॅटिक्सवर. नंतर कुणावर आले होते? पहिला जो पार्ट आहे दॅट इज सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेस त्याच्यावर. बरोबर. बाकी हे नॉमिनल 2 होते, फ्रिक्शन आणि कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम. 2018 मध्ये अगेन कायनेमॅटिक्सवर 6 क्वेश्चन, कोप्लेनर फोर्सेसवर 6 क्वेश्चन, कोप्लेनर सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेसवर 6 क्वेश्चन आणि याला एक क्वेश्चन विचारलं. 2017 ला अगेन 6 क्वेश्चन कायनेमॅटिक्स ऑफ पार्टिकलवर, 3 क्वेश्चन सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेस, कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम वर 3. तर याच्यावरनं एक आपण कन्क्लुजन काढू शकतो. काय कन्क्लुजन काढू शकतो? की हे जे 4 टॉपिक दिलेले आहेत ABCD ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त फोकस आपल्याला स्ट्रेस देऊन जास्त अभ्यास करायचा आपल्याला कायनेमॅटिक्सचा अभ्यास आपल्याला करायचा. नंतर सिस्टम ऑफ कोप्लेनर वर आपल्याला भर द्यायचा आहे आणि नंतर कंडिशन्स ऑफ इक्विलिब्रियम वर आपल्याला भर द्यायचा आहे आणि थोडा सगळ्यात कमी स्ट्रेस आपल्याला फ्रिक्शन अँड इट्स ऍप्लिकेशन वर द्यायचा आहे. का तर क्वेश्चनच 1-2 विचारतात, त्याच्यामुळे थोडा स्ट्रेस आपण कमी देऊ त्याच्यावर. आपण जाणार याच सिक्वेन्सला आहे, कारण हे 2 कळाले तर खालचे 2 कळतात. फक्त स्ट्रेसचा पार्ट आपल्याला किती वेळ कोणत्या टॉपिकला द्यायचा आहे हे कसं ठरणार? हे ठरणार त्याच्या क्वेश्चन किती आलेत या प्रकारावरनं आपण प्रत्येक टॉपिकला किती स्ट्रेस द्यायचा हे कळणार आपल्याला. ठीक आहे. तर सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेसवर आपण भरपूर भर द्यायचा आहे. कंडिशन ऑफ इक्विलिब्रियमवर याच्यापेक्षा थोडा कमी, त्याच्यापेक्षा थोडा कमी फ्रिक्शन आणि कायनेमॅटिक्सवर खूप जास्त भर. अशी आपली इंजिनिअरिंग मेकॅनिक्सची प्रिपरेशन स्ट्रॅटेजी असणार आहे. ठीक आहे. ओके. याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके. रब करतो. हा, ठीक आहे. चला, आता आपण स्टार्ट करणार आहोत इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. त्याच्यामधला सगळ्यात पहिला पार्ट काय बघितला आपण? कोणता पार्ट आहे सगळ्यात पहिले? ए पार्ट, दॅट इज सिस्टम ऑफ कोप्लेनर म्हणण्यापेक्षा मी फक्त फोर्सेस म्हणेन, कारण ना जरी यांनी नाव कोप्लेनर फोर्सेस दिला असेल ना तर नॉन कोप्लेनर फोर्सेस वर सुद्धा क्वेश्चन आहेत. त्याच्यामुळे या पार्टला मी फक्त सिस्टम ऑफ फोर्सेस असं नाव देईन. ठीक आहे. सिस्टम ऑफ फोर्सेस. त्या सिस्टम ऑफ फोर्सेसला आपण स्टार्ट करतोय. हे सगळं स्टार्ट करण्याच्या अगोदर ना काय प्रॉब्लेम येतो की आपल्याला पुढे जाऊन एकदमच मोठा प्रॉब्लेमशी डील करायचा आहे. त्याच्यामध्ये सेंटेन्स कसं वापरलेलं असतं? अ सिस्टम ऑफ कॉन्करंट कोप्लेनर फोर्सेस हॅव्हिंग वेलॉसिटी इज XYZ, जे काय असेल, हॅव्हिंग वेलॉसिटी सपोज 30 km/h, हॅव्हिंग व्हेरियस
पॅरामीटर्स त्याचे दिलेले असतात आणि तुम्हाला विचारलेलं असतं एखादी व्हॅल्यू. म्हणजे थोडक्यात पॉईंट मला सांगायचा काय आहे की हे सगळं तुम्हाला चालू करायच्या अगोदर ना तुम्हाला बेसिक टर्मिनॉलॉजीज माहिती पाहिजेत मेकॅनिक्सच्या. बेसिक टर्मिनॉलॉजीज काय, मेकॅनिक्स हे काय आहे, मेकॅनिक्स किती भागात डिवाइड होतं, आपल्याला त्याच्यातला कोणता पार्ट शिकायचा आहे, हे आज आपण बघणार. ठीक आहे. युनिट नंबर 1 नाव दिले मी सिस्टम ऑफ फोर्सेस. तर आता आपण मेकॅनिक्सला चालू करू. मेकॅनिक्स सगळ्यात पहिल्यांदा मेकॅनिक्स काय ते मी तुम्हाला सांगतो. इट इज द ब्रांच ऑफ फिजिकल सायन्स which deals with the bod which deals with the body which is in rest or in moving condition. The branch of physical science which deals with the body or particle which deals with rest and moving condition. फिजिकल सायन्सची ही ब्रांच आहे मेकॅनिक्स. म्हणजे याच्यामध्ये बॉडी किंवा पार्टिकलचं आपण काय बघतो, वेरियस प्रॉपर्टीज बघतो जेव्हा ती बॉडी रेस्ट किंवा मूव्हिंग कंडिशन मध्ये असते. द ब्रांच ऑफ फिजिकल सायन्स विच डील्स विथ द बॉडी और पार्टिकल विच इज इन रेस्ट और इन मूव्हिंग कंडिशन इज कॉल्ड ॲज अ मेकॅनिक्स. And application of mechanics in engineering field is called as a engineering mechanics. The branch of physical science which deals with the study of body which is in rest or which is in motion is called as a mechanics, and the application of mechanics is called as a engineering mechanics. And the application of mechanics in engineering field, मेकॅनिक्सचं इंजिनिअरिंग फील्ड मधलं ऍप्लिकेशन जे काय आहे त्याला आपण म्हणतो इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. हे काही लक्षात ठेवायची गरज नाही, टॉपिकचं स्टार्ट आहे. मी जे इम्पॉर्टंट आहे, जे एक्झाम मध्ये येतं ते तुम्हाला सरळ सरळ सांगेन. हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो, एकदमच चालू केलं तर तुम्हाला असं वाटेल अरे हे काय नवीनच चालू केलं, पहिले मेकॅनिक्स काय असतं त्याच्याबद्दल सांगा. मेकॅनिक्स हे काय असतं, एखादी बॉडी और पार्टिकल आहे. आता हे बॉडी काय, पार्टिकल काय, हे आपल्याला मी पुढे सांगणार आहे बरं का. तर त्याच्या अगोदर फक्त एवढं लक्षात ठेवा, एक ब्रांच आहे फिजिकल सायन्स जे असतं, म्हणजे ॲक्च्युअल बॉडी किंवा पार्टिकल हे होत असताना, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना किंवा रेस्ट कंडिशन मध्ये असलेल्या बॉडीचा किंवा पार्टिकलचा स्टडी, याला म्हणायचं मेकॅनिक्स. आणि याचं इंजिनिअरिंग फील्ड मधलं ऍप्लिकेशन म्हणजे इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. ठीक आहे. दिस इज व्हॉट द इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. गरज नाही, लिहायची गरज नाही, जस्ट तुमच्या माहितीसाठी सांगितलं. आता तुम्हाला ना मी क्लासिफिकेशन ऑफ मेकॅनिक्स सांगतो. क्लासिफिकेशन ऑफ मेकॅनिक्स.
इंजिनिअरिंग मेकॅनिक्स लिहितो, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. Engineering mechanics broadly categorized in the two category. First, mechanics of solid, आणि इकडे येतं मेकॅनिक्स ऑफ फ्लुइड. ठीक आहे, मेकॅनिक्स ऑफ सॉलिड, इकडे येतं मेकॅनिक्स ऑफ फ्लुइड. हे मेकॅनिक्स ऑफ फ्लुइडशी आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला सिलेबस मध्ये नाही, आपण बघणार नाही ते. मेकॅनिक्स ऑफ सॉलिड मध्ये पण दोन पार्ट येतात. मेकॅनिक्स ऑफ सॉलिड मध्ये येतं फॉर रिजिड बॉडी अँड फॉर डिफॉर्म बॉडी. डिफॉर्म्ड बॉडी, या डिफॉर्म बॉडी सुद्धा आपल्याला मेकॅनिक्सचा आपला जो सिलेबस आहे ना त्याच्यामध्ये येत नाही. म्हणजे आपल्याला बघायचं काय, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये मेकॅनिक्स ऑफ सॉलिड मध्ये रिजिड बॉडी आपण मेकॅनिक्स मध्ये बघणार आहे. आता या मेकॅनिक्सच्या रिजिड बॉडी मध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत, एक स्टॅटिक्स आणि एक डायनामिक्स. स्टॅटिक्स काय आहे की अशा बॉडीचा आपण स्टडी करणे विच इज इन रेस्ट कंडिशन. बॉडी जर रेस्ट कंडिशन असेल आणि त्याच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतील तर ते असेल स्टॅटिक्सचा पार्ट. बॉडी जर मूव्हिंग कंडिशन मध्ये असेल आणि त्याच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतील तर तो असेल डायनामिक्सचा पार्ट. बॉडी विच इज इन रेस्ट कंडिशन इज नथिंग बट द स्टॅटिक्स. बॉडी विच इज इन मोशन इज नथिंग बट द डायनामिक्स. ओके, लक्षात आलं आपल्याला पार्ट कोणता आहे एक्झाम मध्ये. आपल्याला इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचा मेकॅनिक्स ऑफ सॉलिड मधला हा पार्ट आहे. ठीक आहे, हा पार्ट ऍक्च्युअल आहे. आपल्याला फक्त रिजिड बॉडी दिली आहे. रिजिड बॉडीचे स्टॅटिक्स आणि डायनामिक्स हे दोन प्रकार पडतात. हे दोन्ही एक्झाम मध्ये आपल्याला आहे. तर आपल्याला सिलेबस हा मी जो आता मार्क केलेला आहे तेवढाच आपल्याला एक्झाम मध्ये आहे. ठीक आहे, बघा स्क्रीनशॉट काढायचा आहे तर काढून घ्या, किंवा मग लिहायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून, किंवा व्हिडिओ कंप्लीट झाला की मग याला परत बघा तुम्ही. ठीक आहे, काय काय बघितलं आपण आतापर्यंत आपण बघितलं व्हॉट इज मेकॅनिक्स, व्हॉट इज इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. What is mechanics? The branch of physical science which deals with the study of when body is in rest or moving condition is called as a mechanics. The application of mechanics in engineering field is called as a engineering mechanics. Now we have seen the various classification of mechanics. Mechanics is classified in two category, mechanics of solid, mechanics of fluid. आपल्याला फ्लुइड शी काही घेणं देणं नाही. मेकॅनिक्स ऑफ सॉलिड इज अगेन categorized in two category. First is mechanics of rigid body, second is mechanics of deformable body. Deformable body शी काही घेणं देणं नाही आपल्याला. Rigid body is again divided in two categories. कोणत्या? फर्स्ट स्टॅटिक्स अँड बी पार्ट कोणता आहे तो डायनामिक्स. डायनामिक्स म्हणजे काय, वेन द बॉडी इज इन मोशन, अँड स्टॅटिक्स वेन द बॉडी इज ॲट रेस्ट कंडिशन. ठीक आहे, दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ मेकॅनिक्स. आता तुम्ही मला एक साधी गोष्ट लगेच विचारणार, सर मगाशी तुम्ही डेफिनेशन मध्ये काय वापरलं, बॉडी ऑर पार्टिकल, बरोबर ना. मेकॅनिक्सची डेफिनेशन काय, the branch of physical science which deals with the study of a body or particle which is in rest or which is in moving condition is called as a mechanics. बरोबर ना. तर मग सर बॉडी म्हणजे काय, पार्टिकल म्हणजे काय, हे कोण सांगणार, मीच सांगणार. फक्त आता त्याची वेळ आलेली आहे सांगायची. ठीक आहे, आता मी इथे हेडिंग देतो, टर्मिनॉलॉजीज इन मेकॅनिक्स. टर्मिनॉलॉजीज म्हणजे काय असतं, असे कन्सेप्ट असतात की जे आपल्याला क्वेश्चन मध्ये वारंवार येतात. द वेलोसिटी इज दिस, द स्पीड इज दिस, ॲक्सेलरेशन इज दिस.
तर आपल्याला या टर्म्स माहिती पाहिजे ना, व्हॉट इज ॲक्सेलरेशन, व्हॉट इज वेलॉसिटी, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन वेलॉसिटी अँड स्पीड, आणि व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स. या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रॉपर पद्धतीने आज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. हेडिंग देतोय मी त्याचं, टर्मिनॉलॉजीज इन मेकॅनिक्स. युनिट कोणतं चाललंय आपलं, सिस्टम ऑफ फोर्सेस. ओके. टर्मिनॉलॉजीज इन इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. टर्मिनॉलॉजीज इन इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. सगळ्यात पहिली टर्मिनॉलॉजी, सगळ्यात पहिली टर्म काय आपण नेहमी वापरतो, त्याचं नाव आहे रिजिड बॉडी. व्हॉट इज रिजिड बॉडी? नावातच काय आहे त्याच्या, रिजिड. रिजिड म्हणजे काय असतं, फिक्स, जे की मूव्ह होत नाही. ठीक आहे ना. रिजिड बॉडी पुढे काय लिहिले, बॉडी. बरोबर. पहिले मी तुम्हाला काय सांगतो याच्यामधली, या बॉडीचा डिफरन्स. बॉडी म्हणजे काय आणि पार्टिकल म्हणजे काय. बॉडी म्हणजे काय, पार्टिकल म्हणजे काय. बॉडी म्हणजे विच इज हॅव्हिंग डेफिनाइट शेप. एखाद्या वस्तूला जर प्रॉपर शेप असेल, जसं समोर तुम्हाला व्हाईट बोर्ड दिसतोय, प्रॉपर शेप आहे. ज्या कोणत्या वस्तूला प्रॉपर शेप दिसत असेल त्याला आपण म्हणतो बॉडी. आणि द थिंग विच आर नॉट हॅव्हिंग अ डेफिनाइट शेप इज कॉल्ड ॲज अ पार्टिकल. डिफरन्स कळाला. ज्याला शेप असतो प्रॉपर ती झाली बॉडी. ज्याला शेपच नसतो, असं वातावरणात एकदम बारीक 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 पार्टिकल जे असतात त्यांना पार्टिकल म्हणतो. विच इज नॉट हॅव्हिंग अ प्रॉपर शेप, पार्टिकल. इफ दे आर हॅव्हिंग द शेप देन इट इज कॉल्ड ॲज अ बॉडी. ठीक आहे. साधा डिफरन्स आहे बॉडी आणि पार्टिकलचा. मग रिजिड बॉडी काय, द बॉडी which does not deform. The body which does not deform is called as a rigid body. डिफॉर्मेशन म्हणजे काय, आता सपोज मी या बोर्डवर असं प्रेशर लावतोय ना, खरंच लावतोय बरं. हे बघा, जास्त लावलं तर ते आतच जाईल. हे जर प्रेशर मी लावत असलो तर या प्रेशरला हा बोर्ड काय करतोय, सस्टेन करतोय. मागं जातोय का, किंवा भिंत पडतीये का तिकडं, नाही पडत आहे. म्हणजे याला आपण काय म्हणणार, रिजिड बॉडी. कारण मी फोर्स लावल्यानंतर सुद्धा तो डिफॉर्म होत नाही. ठीक आहे. सो इट इज कॉल्ड ॲज अ रिजिड बॉडी. आणि जर समजा भिंत पडली असती किंवा हा हात दबला असता मी असं ढकलल्यानंतर, देन इट इज कॉल्ड ॲज अ डिफॉर्मेबल बॉडी. ठीक आहे. तसं होतंय का, मी याला प्रेशर लावलं तर तो आत चाललाय, नाही, किंवा भिंत बाजूला सरकली, नाही. सो त्याच्यामुळं काय झालं, हे रिजिड बॉडी. द बॉडी विच डज नॉट मूव्ह इज कॉल्ड ॲज अ rigid body. The body which does not deform is called as a rigid body. ठीक है. In practical, in nature, there is no body which is a rigid body. जर तुम्ही असं झूम करून डोळ्याला अशी दुर्बीण लावून बघायला गेले तर या जगामध्ये, या युनिवर्समध्ये कोणतीही बॉडी अशी नाही की ज्याला आपण रिजिड बॉडी म्हणू शकतो. मग रिजिड बॉडीच नाही तर तुम्ही कशाला हे कन्सेप्ट काढला. याचं कसं असतं माहिती का, ते आपल्याकडे म्हणे ना, जे आपल्याला वरवरच्या डोळ्यांनी दिसतं तसंच असतं. आता आज मी या बोर्डला थोडासा फोर्स लावलाय, तो काही बाजूला सरकला नाही, भिंत काही बाजूला सरकली नाही, तर हे याला आपण इन प्रॅक्टिकल काय म्हणतो, रिजिड बॉडीज म्हणतो. ऍक्च्युअल मध्ये जर तुम्ही बघितलं, मी याला फोर्स लावला ना, काही
मायक्रो नी काहीतरी एकदम स्लाइट डिफॉर्मेशन याचं झालेलं असतं, ठीक आहे, पण ते आपण कन्सिडर करत नाही. सो अशा केसमध्ये या बॉडी आपण रिजिड बॉडी कन्सिडर करतो जेव्हा की त्या नसतात, पण इन अ प्रॅक्टिकल कंडिशन वी हॅव टू कन्सिडर सच बॉडी ॲज अ रिजिड बॉडी. ठीक आहे, कळालं? रिजिड बॉडी, द बॉडी विच डज नॉट डिफॉर्म इज कॉल्ड ॲज अ रिजिड बॉडी. इन नेचर देअर इज नो rigid body exist, no rigid body exists, but for a practical condition we consider some body as a rigid body. ठीक आहे, मग बॉडी आणि पार्टिकलचा डिफरन्स सांगितला. ज्याला आपल्याला शेप असतो, एक डेफिनाइट शेप ज्याला असतो, जसा हा पेन आहे याला डेफिनाइट शेप आहे, सो त्याला आपण बॉडी म्हणतो. आणि ज्या एखाद्या स्ट्रक्चरला डेफिनाइट शेप नसतो त्याला आपण काय म्हणतो? पार्टिकल. ओके, याचं तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं तर काढा, किंवा मग नोट्स, किंवा मी हे पॉइंट तर मी आपल्या ग्रुपवर टाकीन टेलिग्रामचा. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढा एक मिनिट. चला, पहिली टर्मिनॉलॉजी आपण बघितली, व्हॉट इज रिजिड बॉडी. त्याच्यामध्ये आपण बघितलं व्हॉट इज बॉडी, व्हॉट इज पार्टिकल. तर रिजिड बॉडी ही टर्मिनॉलॉजी आपली झाली. दुसरं, तुम्हाला आता मी सांगण्यात स्टॅटिक्स आणि डायनामिक्सचा डिफरन्स सांगितला असेल. व्हॉट इज स्टॅटिक्स अँड व्हॉट इज डायनामिक्स, बरोबर ना? या दोन मधला डिफरन्स काय? when a body or particle is at rest condition, when body or particle is at rest condition, then it is called as a statics. And when the body or particle is in motion, is called as a डायनामिक्स. तर हा साधा डिफरन्स झाला. जेव्हा पार्टिकल किंवा बॉडी हे मुव्हिंग कंडिशन मध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालले, मी हा पेन जर फेकून मारला तर ती प्रोसेस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायची, ती झाली डायनामिक्स. पण हा पेन जर मी एका ठिकाणी ठेवला, देन इट इज कॉल्ड एज अ स्टॅटिक्स. ठीक आहे, सो दिस इज स्टॅटिक्स, दिस इज डायनामिक्स. ओके, आता अजून कोणत्या कोणत्या टर्म्स आहेत बरं? एक मिनिट बघतो. छोट्या छोट्या टर्म आहेत, ते आपल्याला माहिती पाहिजे. या टर्म्स आपल्याला एकदा क्लिअर झाल्या की आपल्याला इंजिनिअरिंग मेकॅनिक्स हा जो पार्ट आहे तो अतिशय सोपा जातो. रिजिड बॉडी पाहिलं, रिजिड बॉडीमध्ये आपण दोन बॉडीज पाहिल्या. रिजिड बॉडीमध्ये आपण बॉडी आणि पार्टिकल मधला डिफरन्स पाहिला. रिजिड बॉडी काय होती? रिजिड बॉडी इज द बॉडी विच डज नॉट डिफॉर्म. नेक्स्ट आपण पाहिलं स्टॅटिक्स, डायनामिक्स. अजून काही टर्म्स आहेत मी टर्म्स लिहितो इथं. कोणत्या कोणत्या आहेत? मास, नेक्स्ट येते टर्म वेट. बघा बरं का, खूप कन्फ्युजिंग टर्म आहे, मास आणि वेट. तशीच नेक्स्ट टर्म काय असली पाहिजे? डिस्टन्स कशाला म्हणायचं आणि डिस्प्लेसमेंट कशाला म्हणायचं. तशीच पुढची टर्म आहे, स्पीड कशाला म्हणायचं आणि वेलॉसिटी कशाला म्हणायचं. ठीक आहे ना? डिस्टन्स, डिस्प्लेसमेंट, वेलॉसिटी. ठीक आहे, तर या टर्म आपण सगळ्यात पहिले बघून घेऊ.
What is mass? Mass is amount of matter contained in the body or particle. Body or particle. Amount of matter contained in the body or particle is called as a mass. ह्याचं मी डिटेल एक्सप्लेनेशन देतो. पहिले डेफिनेशन बघून घ्या. वेट. वेट इज याला काय म्हणू, वेट कसं असतं, वेट हे ऍक्ट करतं, इट ऍक्ट्स अंडर, काय म्हणतो आपण त्याला, ग्रॅव्हिटी. इट ऍक्ट्स अंडर ग्रॅव्हिटी म्हणजे काय, वेट इज नथिंग बट द मास अंडर gravitational acceleration. Gravitational acceleration. ठीक है. Distance. Distance is the path covered by the body. Path covered by the body. And displacement is the shortest path covered by the body. Speed and velocity. या स्पीड आणि वेलॉसिटी मधला डिफरन्स सांगायचा झाला तर स्पीड इज ए स्केलर क्वांटिटी. स्केलर वेक्टर काय ते मी सांगतो. वेलॉसिटी इज वेक्टर क्वांटिटी. वेलॉसिटी काय असते, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. हे जे डिस्प्लेसमेंट सांगितलंय याला मी सपोज काय नाव देऊ, एस नाव देऊ. डिस्प्लेसमेंटला मी एस म्हणतो. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट म्हणजे ds बाय dt with respect to rate of change of displacement with respect to time is called as a velocity. Speed is a scalar quantity. स्पीड ही सुद्धा, या स्पीडला मराठीत काय म्हणतो, गती. गतीला डायरेक्शन नसतं. मी 50 किलोमीटरच्या स्पीडने चाललोय, मग स्पीडनी मी असं म्हणतो का की या डायरेक्शनने मी चाललोय, किंवा मी पूर्वेकडून पश्चिमेकडे 50च्या स्पीडने